भटक्या कुत्र्यांबाबत आज सुप्रीम निकाल येणार आहे। सर्वोच्च न्यायालयामध्ये होणाऱ्या सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे। भटक्या कुत्र्यांशी संबंधित प्रकरणात सर्वोच्च न्यायालयामध्ये आज महत्त्वाची सुनावणी होणार आहे। या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयानं गेल्या वर्षी स्वतःहून दखल घेत सुनावणी सुरू केली होती। या प्रकरणात कुत्र्यांवर प्रेम करणारे नागरिक, कुत्र्यांच्या हल्ल्यांचे बळी, प्राणी हक्क कार्यकर्ते तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं मांडण्यात आलेल्या युक्तिवादानंतर न्यायालयानं निकाल राखून ठेवला होता। याआधी सर्वोच्च न्यायालयानं दिल्ली एनसीआर मधील सर्व भटक्या कुत्र्यांना पकडून शेल्टर होममध्ये ठेवण्याचे आदेश दिले होते। मात्र या आदेशावर वाद निर्माण झाल्यानंतर दुसऱ्या खंडपीठानं सुनावणी घेतली। त्यानंतर न्यायालयानं आपल्या आधीच्या आदेशात बदल करत कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण केल्यानंतर त्यांना पुन्हा त्यांच्या परिसरात सोडण्याचे निर्देश दिले। फक्त रेबीजग्रस्त किंवा धोकादायक कुत्र्यांनाच बंदिस्त ठेवण्यात सांगण्यात आलेलं आहे। आता आजच्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयात नेमकी कोणती भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय।